समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांचा फोटो डीपीला लावून 8000033872 या क्रमांकावरून ॲमेझॉन पे गिफ्ट कार्डबाबत विचारणा करणारे खोटे संदेश विविध अधिकाऱ्यांना पाठवले जात असल्याचं उघडकीस आलंय. या क्रमांकावरून आलेल्या संदेशांवर कोणी विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय. याबाबत तपास करून कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी पोलिसांना दिल्या आहेत. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.